नमस्कार. आज मी काकूंकडे आलेली आहे. मी शूट करते कारण का मी ओमकारचा जॉब घेतलेला आहे. कॅमेरा खूप हलतो आहे पण. आणि दिल इकडे आहे. कॅमेरामॅन पण तिकडे बसलेले आहे. हो. आज आमचं काम इझी झालं. नमस्ते सर्वांना, कशा आहात तुम्ही? आता पूनम तू कोणती रेसिपी बनवणार आहे? पनीर गुलकंद लाडू. ही बघ आपले दिल. चला जाऊया का किचन मध्ये? चल. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. आता मी तुम्हाला रेसिपीचं साहित्य दाखवते. 1 कप पनीर घेतलेला आहे, पाव कप कंडेन्स्ड मिल्क, गुलकंद घेतलेले आहेत 2 टेबलस्पून, 1 टेबलस्पून ड्रायफ्रुट्स घेतलेला आहे, इथे 2 टेबलस्पून मिल्क घेतलेला आहे, मिल्क पावडर घेतलेली आहे, 2 कप मिल्क पावडर घेतलेली आहे, आणि हे रोज सरबत. आता इथे बघा, जो आपण गुलकंद घेतलेला आहे तो गुलकंदाचा पाकिट असा असतो बघा. हे आतला पाकिट आहे, हा बाहेरचा पाकिट आहे. आपल्याला पाकिट 25 रुपयाला मिळतं एवढं. आता ही जी टेबल स्पून म्हणते ना, तर तिने हा चमचा वापरलेला आहे बघा. हा टेबल स्पून असतो, आपला नॉर्मल म्हणजे टीस्पून असतो. काकू तिकडे आता पनीर किसतायत, तोपर्यंत मी इकडे गुलकंद आणि ड्रायफ्रुट्सचं फिलिंग बनवून घेते. आणि हे 1 टेबलस्पून ड्रायफ्रुट्स. मिनी ड्रायफ्रुट्स ना, काय काय घेतले आपण? काजू बदाम. आता याला मी मिक्स करते. आता मी इथे बघा पनीर 1 कप किसून घेतलाय. असा आपण 1 कप घ्यायचा किसून. आता आम्ही घेतला होता केवढा बघा, आता त्याच्यातला 1 तुकडा उरलाय. म्हणजे एवढा पण उरला तरी म्हणजे ठेवा साईडला. 1 कपच घ्या मापाने, कारण क्वांटिटी मग हलते ना पूर्ण ती. आता या रेसिपीची एक खासियत बघा, ही रेसिपी पण नो फायर रेसिपी आहे. ही रेसिपी अशी रेसिपी आहे, मग मी याच्यात सांगेन लहान मुलं बनवू शकतात का पूनम ही रेसिपी? हो, लहान मुलं मुली सर्व बनवू शकतात. तुमचे कॉम्पिटिशन असेल तर तुम्ही रेसिपी बनवा ही, कारण आपल्याला फायर नाही आहे. हे 1 कप पनीर घेतलेलं आहे किसून, ते याच्यामध्ये टाकते. त्यानंतर हे 2 कप जे मिल्क पावडर घेतलेलं ना, ते ऍड करते. 2 साहित्य गेले ना आपले. हो. आता याच्यामध्ये कंडेन्स्ड मिल्क टाकायचं, पाव कप. 1 टेबलस्पून मी याच्यात आता हे रोज सिरप. आता ह्याच्याने काय होणार आपल्या रेसिपीला? कलर ना, कलर येस, आणि टेस्ट पण येईल तेवढीच रोजची. रोज नसेल तर तुम्ही रूअफजा सरबत वापरा. रूअफजा सरबत पण चांगला असतो, तो पण वापरायचा. आता ना हे मी वाटून घेते. हे आपलं दूध घेतलेलं आहे ना, ते आपण थोडं थोडं वापरायचं, म्हणजे ते फिरेल. हे आपलं वाटून झालंय, मिक्सरला लावून बघा. मिक्सरला कशाला लावायचं? ते पनीर आणि ते सर्व साहित्य एकजीव झालं पाहिजे, त्याच्यासाठी ते मिक्सरला लावायचं. आणि पण मिक्सरला लावताना 2-5 मध्ये पण घेऊ शकतो आपण, म्हणजे त्याच्यावर ते प्रेशर येतं ना, मिक्सरवर प्रेशर येतो, कारण ते फिरायला कठीण आहे. हो, सर्व चिकट आहे ना ते. आता आपण याला 15 मिनिटासाठी ठेवूया तसंच झाकून. दिलू दुसरे कुठे आहेत? एक डब्बा आला, दुसरा डब्बा कुठे? लोकल डबा आहे, बनवून घेतो. आता इथे आपले 15 मिनिटं झालेली आहेत. हे आपलं मिश्रण पण चांगलं घट्ट बनलंय 15 मिनिटांनी. आता हाताला तूप लावायचं आणि लाडू घालायचे. स्टार्ट. ग्रेसिंग. आता आपलं मिश्रण जेव्हा मिक्सर मधून वाटलं ना, तेव्हा ते पातळ होतो. आणि ते पातळ कसं, ते आता आपल्याला घट्ट लाडू सारखं असं तयार पाहिजे ना, तर असं तयार पाहिजे, त्याच्यासाठी आपण 15 मिनिटं ठेवलं. पहिलं ऑप्शन 15 मिनिटं ठेवा. हा. आणि समजा तुम्हाला 15 मिनिटं ठेवायची नसेल ना, तर तुम्ही अर्धा कप पावडर त्याच्यामध्ये अजून मिक्स करा. झाल्यावर हाताने मिक्स करा. हा, तो दुसरा ऑप्शन. हा, मग आपले लाडू असे तयार होतील. अरे वा. असे गोळे ना करून घेतलेत ना, त्याचे ना असं वाटीसारखं बनवून घ्यायचं. आणि त्यानंतर हे आपलं त्याच्यामध्ये स्टफिंग भरायचं. हे स्टफिंग आहे ना, गुलकंद ड्रायफ्रुट्सचं, त्याच्यामध्ये भरायचं आणि आता कव्हर करायचं. ते आता ठेवताना मिक्स होणार ना. तिने आधी पोप्या बनवल्यात, पाऱ्या बनवल्यात बघ. ही पण अशी एक रेसिपी की नो फायर रेसिपी, म्हणजे आपण म्हणू शकतो. लहान मुलं जर असतील तर असे ट्राय करू शकतात मम्मी, आहे ना. हो.
स्कूलमध्ये कॉलेजेसमध्ये जर तुमचं कॉम्पिटिशन असेल ना असं कुकिंग कॉम्पिटिशन्स, तर त्याच्यामध्ये तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. एक वेगळी रेसिपी पनीर लाडू म्हणजे माणसं विचार करतील की घरातूनच आपण बॅटर बनवून न्यायचं आणि तिकडे जाऊन बसायचं आणि लाडू वळायचे. हे बघ, आता आपण कसं आता चटईवर आम्ही बसलोय आरामात. आणि लाडू पण बघा जरा इकडे. दिसायला एवढं सुंदर आहे तर खायला किती सुंदर असतील है ना. आता सर्व भरून घेते म्हणजे कसं कमी नको पडायला. तेवढे स्टफिंग असते ना तेवढे, आणि त्याचं ते जेवढं हे बॅटर असतो ना मीठ पावडरचं तेवढे त्याच्यामध्ये ते बसलंच पाहिजे, कमी नाही पडायला पाहिजे, कारण ते परफेक्ट माप आहे ना. आता ही कोणती प्रोसेस? आता ही भांडी उचलून किचन मध्ये ठेवायची प्रोसेस पहिली, आणि किचन मध्ये गेल्यानंतर घासायची प्रोसेस, बेसिंग मध्ये ठेवायची प्रोसेस, ठेवायची आणि घासून काढायची लगेच. ठेवायची नाही. आणि तोपर्यंत इकडे आमची कटिंग चालू आहे अशी ह्याच्यावरती लावण्यासाठी. पाणी ओढत बसेल. इथे आपलं कटिंग करून झालेलं आहे. आता आपण इकडे डेकोरेट करूया. हे लावूया वरती असं. किती मस्त वाटतं ना मी जेव्हा आपण त्याला असं डेकोरेट करतो तेव्हा. हे आपले काजू. असे लाडू उचलले नसते, पण हे जेव्हा वरतून दिसतील ना तेव्हा माणूस अजून उचलेल. आपले म्हणून का आमच्याकडे जास्तच मोठे आहे, तुमच्याकडे छोटे असतील ना तुम्ही छोटेवाले लावा. घरात बनवलेले आहेत म्हणून मोठे आहेत. पूनमने पिस्ताचा कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे. तू बदाम लावून टाकली. हे जरा मस्त वाटतं बघ, छान वाटतं ना बघायला मल्टी कलर. आणि हे नको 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 म्हणू का कॅन्सल, म्हणू का कॅन्सल, कॅन्सल म्हणू का कॉन्ट्रॅक्ट केलेला आहे. मग बदाम. अरे वा किती मस्त वाटतं हे बघायला है ना. चल हातात घे. बघ वजन किती आहे, वाढला का वजन? येस, पनीर गुलकंद पनीर गुलकंद लाडू. आणि मिल्क कुठे गेला? हा, मिल्क पावडर कुठे गेली? मग असं घेतलं सर्व इन्ग्रेडियंटचे नाव घ्यायला लागतील. सर्वच घ्यायचे पण तरच ना. मिल्क पावडर पनीरचे बोलले तरी चालेल. पनीर गुलकंदचे लाडू आहे ना, पनीर लाडू. मिल्क पावडर. आता नाव तुम्ही द्या कमेंट मध्ये की काय नाव दिलं पाहिजे परत. हे बघा आपले दिल रेसिपी इज रेडी. यू वॉन्ट टू टेस्ट? टेस्ट करायची आहे? नाही टेस्ट करायचं. नो, नॉट इंटरेस्टेड. फिशचे लाडू पाहिजे मॅडमला. पिसे लाडू पण बनवू शकतो आपण. दिल, हे बघा दिलचं क्लोज लुक बघा, आमच्या क्यूट दिलचं क्लोज लुक बघा. इथे बघा आपले लाडू रेडी आहेत. आता मी तुम्हाला तोडून दाखवतो की कसं वाटतं. आपला लाडू घेतलेला आहे, दिसतंय? अरे वा छान वाटतंय है ना पूनम. चला टेस्ट करूया. चला. नेहमी मम्मी मला कमेंट देतात की तुझी मम्मी खात नाही, काकू खात खाते. बघा अर्धा घेतलं बघा तिने माझ्याकडे पूर्ण टाकलं. हा घे तू बदाम पण त्याच्यावरच आहे. चल टेस्ट करूया. खाते हो. 3, 2, 1. छान आहे. ते बाहेरचं कोटिंग पण खायला मजा येते, जेव्हा त्याच्यात गुलकंद येतोय ना त्या टेस्ट मध्ये मिक्स होऊन तर चांगलं वाटतं खायला. पेढा कसं असतो, पेढा तशी टेस्ट ना. आणि जेव्हा गुलकंद येतं ना जेव्हा गोड वाटतं आणि त्याच्यावर ड्रायफ्रूट चावायला येतात ना दाताखाली, खूप छान वाटतं ते. एवढं काही चिकटत नाही ते तोंडात, एकदम छान आहे. मिल्क पावडर कशी डिझॉल्व्ह होऊन जाते तसं एकदम छान आहे. आपण म्हणतो ना मिठाईमध्ये रिच क्वालिटीचे मिठाई असतात ना, त्यामधली ही क्वालिटी आहे. कोणकोणते पेढे किंवा बघ मम्मी एकदम लो क्वालिटीचे वाटतात, खायला मजा येत नाही. पण ही अशी क्वालिटी वाटतात ना की खाल्ल्यावर माणूस म्हणेल की म्हणजे ह्याच्यात जे साहित्य वापरलं गेलं ते जरा चांगल्या क्वालिटीचं वाटतंय. आणि चवीला एकदम छान आहे, एकदम मस्त, एकदम भारी झाले. दिवाळी असो किंवा कोणतं फंक्शन असो किंवा काय त्योहार येत असेल किंवा डेझर्टमध्ये तुम्हाला काहीतरी वेगळं बनवायचं असेल, कधी समजा गॅस नाही आणि आपलं तुम्हाला म्हणजे जे गॅस विरुद्ध काहीतरी रेसिपीज आहेत तर ह्या रेसिपीज तुम्ही बनवू शकता. खूप छान आहे. त्यावरून दिसायला पण बघा एकदम मस्त आणि अट्रॅक्टिव्ह वाटतात. किंवा तुम्हाला कोणाच्या घरी नाही काहीतरी न्यायचं आहे किंवा तुमच्या घरी पाहुणे येत असतील, काहीतरी स्पेशल बनवायचं तर हे बनवा. रेसिपी कशी आहे, एकदम छान. तुम्ही आम्हाला सर्वांना ही रेसिपी दाखवल्याबद्दल पूनमला थँक्यू. थँक्यू. मला इन्व्हाइट केलं.